This program is sponsored by BPL Happy Little Things. बरेचदा असे म्हणटा की आमी युअर एक्शन्स शूड बी लावडर दॅन युअर वर्ड्स यू स्पीक. म्हाका दिसता अशें जर लार्जर आनी टॉलर जर वचपाक जाय जाल्यार म्हाका दिसता हे आयचे जे व्यक्तिमत्व आमकां जॉयन जाता तांचें काम आवर्जून पळोवपाक जाय. सगळ्यांनी वळख करचे पयलीं हांव एकूच सांगपाक सोदतां की स्टॅच्यू ऑफ युनिटी जेन्ना आमी म्हणटा तेन्ना व्हडलें टॉलस्ट स्ट्रक्चर आमकां याद जाता, गुजरातांतलें तें स्ट्रक्चर याद जाता. बट ताज्या फाटलो शिल्पकार स्कल्पचर जर कोण आसा हे जर हांव तुमकां विचारीत जाल्यार बरेचदा तुमकां तेजी वळख आसची ना. हांवें आवर्जून आयज आमच्या ह्या कार्यक्रमान जॉयन जाता राम सुतारजी, जे पद्मश्री आसा तशेंच पद्मभूषण आसा, आनी तांचे चिरंजीव अनिल सुतारजी. सर, वेलकम टू द शो बोथ ऑफ यू. ही स्टॅच्यू ऑफ युनिटीची जी संकल्पना सुरू झाली, ओके, त्याच्यानंतर बरेचदा प्रश्न आले की कसं करायचं, एवढा मोठा स्ट्रक्चर, त्या काळीचा सगळ्यात मोठा स्ट्रक्चर होता, कोलॅबरेटेड स्ट्रक्चर होता, लोकांचं इन्व्हॉल्वमेंट होतं. रामजी, मला आवर्जून तुमची फीडबॅक पाहिजे याच्यावर की तो प्रवास कसा होता ऑफ कन्स्ट्रक्टिंग ऑर मे बी स्कल्प्टिंग द स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. कुठून सुरुवात झाली पहिलं? पार्लमेंटमध्ये सरदार स्टॅच्यू लावलेला होता. त्याच्यानंतर मोदींनी जे काम केलंय की सगळे लहान लहान राज्य होते एकत्र केले आणि एक देश झाला. हे फार मोठं काम झालं. त्यांना खूपच म्हणजे महत्व दिलं गेलंय. म्हणून मोदींना वाटलं की याच्याकडे म्हणजे लोकांना आठवण राहावी, सगळ्यात मोठा स्टॅच्यू असला पाहिजे. आणि जगात, तो पण मोठा म्हणजे कसा की जगामध्ये जे स्टॅच्यू आहे त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे अशी कल्पना होती. आणि माझा स्टॅच्यू जो होता पार्लमेंटमध्ये त्यांना तो आवडला आणि त्याप्रमाणे मोठा स्टॅच्यू करायचं काम मिळालं. हे काम बरंच मेहनतीचं आणि इन्स्पिरेशन देणारं होतं. मला खूप मोठा आनंद झाला की असं मोठं काम करण्याचा मला चान्स मिळाला. लहानपणापासून माझी इच्छा होती मोठी कामं करायची आणि मला अशी कामं मोठी मिळाली. खूप आनंद वाटतो. बरं, अनिलजी, मला तुम्हाला आवर्जून विचारायचं आहे की बरेचदा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून बरेचशी मुलं काम नाही करत किंवा वेगळा प्रोफेशन चूज करतात. तुम्ही खंबीरपणात आपल्या वडिलांबरोबर आहेत. मला आवर्जून विचारायचं आहे की स्टॅच्यू ऑफ युनिटी मधला तुमचा दोघांचा कोलॅबरेटिव्ह एफर्ट कसा होता? कारण त्यांची संकल्पना होती, मग ऑब्व्हियसली जरा चॅलेंजेस ऑल्सो, कारण आपण LNT बरोबर काम करत होतात, परत चायना बरोबर पण तेव्हा देवर कन्सल्टंट्स टू यू. हा सगळा प्रवास कसा होता? असं झालं की म्हणजे जेव्हा हा आपला पुतळा सिलेक्ट झाला तेव्हा LNT आणि आणखी 1-2 जण कंपनीज होते ज्यांनी त्याच्यासाठी बिड केलं आणि LNTला ते काम मिळालं. तर त्याच्या अगोदरपासून त्यांनी आम्हाला अप्रोच केलं आणि म्हटलं की तुम्ही आमच्यावर काम करा या मोठ्या स्टॅच्यूवर. कारण टेंडर डॉक्युमेंट लिहिलं होतं की राम सुतारनी बनवलेला जो पुतळा आहे अहमदाबाद एअरपोर्टला, तो सगळ्यात उच्चतम पुतळा, चांगला पुतळा आहे आणि त्याच धर्तीवर मोठा पुतळा करायचा आहे. तर जेव्हा आम्हाला ते कळलं तर LNTने आम्हाला अप्रोच केलं की म्हणजे तुम्ही आमच्यावर काम करा याच्यावर. तर मग आम्ही त्याला होकार दिला आणि त्या दृष्टीने LNT आणि आम्ही मिळून त्याचं डिझाईन करणं, त्याच्यात काय चेंजेस करणं, स्ट्रक्चरच्या हिशोबाने कसं करणं. आणि दुसरं म्हणजे मी आर्किटेक्ट पण असल्यामुळे, एक इंजिनिअरिंग नॉलेज असल्यामुळे, तर काय की आम्हाला थोडंसं सोपं गेलं. कारण की आपल्याला कळतं इतका मोठा पुतळा करतोय तर स्ट्रक्चर कसं असेल, त्याला आपण कसं स्टॅच्यूवर बांधायला पाहिजे, काय काय करायला पाहिजे, त्यासाठी काय अडचणी येतील ते कसं रिझॉल्व्ह करायचे. त्याच्यामुळे आम्ही दोघांना ते करता आलं. म्हणजे एक आर्ट वर्क पण आहे, आर्किटेक्चर पण आहे आणि स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग पण आहे त्याच्यामध्ये. तर हे 3 जे म्हणजे आहे वेगळे आर्किटेक्चर आणि स्ट्रक्चरल इंजिनियर्स आणि आर्टिस्ट, हे तिघांचे मिळून एक हे मोठं प्रोजेक्ट झालेलं आहे. ओके,
रामजी, मला एक सांगा की ऑब्व्हियसली जेव्हा तुमचा हा ऑलरेडी एक्झिस्टिंग स्कल्पचर होता तोच त्यांनी रेप्लिकेट केला, सरकारने रेप्लिकेट केला. मला एकच विचारायचं होतं की त्याच्यात अशा काही अशा USP होत्या का, म्हणजे इन टर्म्स ऑफ फेशियल रिप्रेझेंटेशन म्हणा किंवा पॉस्चर म्हणा. तुम्ही स्वतः भेटलेलेत का कधी सरदारला? सध्या भेटलो नाही, पण त्यांचे फोटोग्राफ पाहण्यात आले. खूप निर्णय त्यांचे पोजेस, त्या चेहऱ्याचं एक्सप्रेशन, त्यांचे ड्रेस, हे सगळे फोटोग्राफ पाहिले. त्याच्यामुळे त्यांचं हुबेहूब म्हणजे ते एक त्यांची पर्सनॅलिटी त्या याच्यामध्ये आणलेली. मुख्य म्हणजे त्यांची पर्सनॅलिटी फार महत्वाची आहे. ओके. मूर्तिकार म्हणून ऑब्व्हियसली तुमची आता सगळ्याकडे ओळख आहे. म्हणजे जरी तुम्हाला कोणी नाही ओळखत तरी तुमची कामं ऑब्व्हियसली लोकांच्या स्पेशली टुरिझम स्पेसमध्ये म्हणा किंवा पार्लमेंट हाऊसमध्ये तुमची कामं आम्हाला आवर्जून बघायला मिळतात. मला एकच विचारायचं आहे अनिलजींना की जो एक्सपिरियन्स होता काम करण्याचा तो तुम्ही सांगितला ह्या स्पेशली स्टॅच्यूवर. आता जेव्हा तुम्हाला फीडबॅक मिळतो, जेव्हा लोक जातात तिथे व्हिजिट करतात आणि ऑब्व्हियसली तो एक्सपिरियन्स करतात, जेव्हा तो कन्स्ट्रक्शन फेजमध्ये होता, जेव्हा ग्राउंड झिरोवर होता आणि आता इट इज अ कम्प्लीट मॉन्युमेंट, जे लोक जातात, इट इज बिकम अ टुरिस्ट हब नाव. तो फीडबॅक कसा आहे, तुम्हाला कसं मिळतं आणि कसं केवढा आनंद होतो तुम्हा दोघांना? म्हणजे असं आहे की आता स्टॅच्यू बनल्यानंतर म्हणजे आता त्याचे जवळचा भाग सगळा डेकोरेट झालाय, खूप टुरिस्ट लोक येतात आहे आणि लोक जे आमचे मित्रमंडळी गेले आहेत, नातेवाईक गेले आहेत, ते जेव्हा जातात ते थक्क होतात की इतका मोठा पुतळा, आणि त्यांना अभिमान वाटतो की आम्ही ओळखतो राम सुतारजींना, अनिल सुतारजींनी ज्यांनी बनवलं. आणि विशेष म्हणजे तिथे जे गाईड्स असतात ते म्हणजे आवर्जून सांगतात की ह्या पुतळ्याचं डिझाईन जे आहे ते राम सुतार आणि अनिल सुतारांनी केलेलं आहे. तर हे ऐकून त्या आपल्या जे ओळखीचे लोक असतात त्यांना अभिमान वाटतो की अरे आपले ओळखीचे आहेत आणि त्यांनी हा पुतळा केला. मग ते त्यांना सांगतात आमचे ओळखीचे, आमचे काका लागतात, कोणी म्हणतात आमचे मामा लागतात, असं सगळं आहे. तर एक्सपिरियन्स चांगला आहे. आणि खरंच म्हणजे मोदीजींनी हे जे कार्य केलं, म्हणजे जगात सगळ्यात मोठा पुतळा करणं हे काही हिंमत असते, हिंमत लागते, आणि तो करून घेतला आणि टाइमशीर झाला. तर याच्यामध्ये म्हणजे आपलं भारताचं नाव तर झालंच आहे. आणि जसं तुम्ही म्हणता की टुरिझम. बरं, मी तुमच्या वडिलांना अजून एक प्रश्न विचारेन की ऑब्व्हियसली ते आता पार्ट आहेत ऑन सम ऑफ द मेजर प्रोजेक्ट्स. म्हणजे ऑब्व्हियसली स्टॅच्यू ऑफ युनिटी झाला, त्याच्यानंतर महाराजांचा जो पुतळा येतो अरेबियन सीमध्ये, त्याच्यात पण त्यांचं योगदान आहे. भीमराव आंबेडकरांचा पण जो पुतळा मोठा आहे त्याच्यावर पण त्यांनी काम केलंय. आणि ऑब्व्हियसली अजंता एलोरा सारखे रिस्टोरेशन जेव्हा आम्ही म्हणतो त्या ह्याच्यात पण तेव्हा काम केलं की अशा प्रकारचा जेव्हा सर्व अक्रॉस काम करतात तेव्हा तो एक्सपिरियन्स कसा आहे? कारण ही ॲपरंटली इज द मोस्ट सॉट आफ्टर आर्टिस्ट, एस्पेशली जेव्हा पॉलिटिकल फिगर आपण जेव्हा म्हणतो किंवा एस्पेशली ऑल दिस ग्रेट आयडल्स आपण म्हणतो, तो कसं वाटतं आता एवढ्या वर्षानंतर हा प्रवास? खरोखर फार आनंद वाटतो. लहानपणापासून मला मूर्ती माहीत येत होतं. लहानपणापासून मी गणेश किल्लेकर भिंतीवर चित्र काढायचे वगैरे असे, रामदास स्वामी, तुकाराम वगैरे असं, शिवाजी, ते मला ड्रॉइंग वगैरे खूप आवडते आणि मूर्ती पण बनवायची. स्कल्पचर खूप आनंद वाटला. तर गौरवने मला पाहिलं, मला एलोरा मूर्ती रिपेअर करण्याचं काम मिळालं. मी 4 वर्ष वेरूळला राहून ते मूर्ती तुटलेल्या, क्रॅक झालेल्या सर्व मूर्ती रिपेअर केल्या. 4 वर्षपर्यंत मी तिथे राहिलो आणि कोणाला लक्षात येत नाही कुठे काय काय रिपेअर केलेलं आहे. अशा रीतीने माझे काम केलं 4 वर्ष. त्याच्यानंतर माझ्या दिल्लीला येण्याचा योग आला. नाही, अजून एक विचारेन की कधी विचार केलेला जेव्हा लहानपणात तुम्ही जेव्हा कामं करत होता तेव्हा तुमच्या गावाकडनं झालेला प्रवास हा महाराष्ट्रातून आज नोएडामध्ये तुमचा एकदम उत्कृष्ट असा स्टुडिओ आहे, कधी विचार केलेला की इथपर्यंत पोहोचेल आपण आणि अशा मोठमोठ्या दिग्गजांचे तुम्ही कधी पुतळे करतील जे वुड बी लार्जर दॅन लाईफ? नाही, खरं म्हणजे मी त्याचं उत्तर देतो. म्हणजे लहानपणी जेव्हा शाळेत होते तेव्हा यांचे जे गुरुजी होते श्रीरामकृष्ण जोशी, तर ते म्हणजे महाराष्ट्राचेच होते, धुळ्यालाच होते. तर त्यांच्याकडे एक मॅगझिन होती ज्याच्यामध्ये त्यांना स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचा पुतळा बघायला मिळाला. तर त्यावेळेस वडिलांनी विचार केला की एक दिवस असा येईल जेव्हा जगातली सगळ्यात मोठी मूर्ती माझ्या हातून घडायला पाहिजे, अशी त्यांची एक इच्छा होती.
पण आम्ही या मूर्तीसाठी काही ट्राय नाही केलं. ते म्हणजे आमचं सौभाग्य होतं की म्हणजे मोदीजींना ती मूर्ती आवडली, आर्किटेक्ट त्यांना मूर्ती आवडली, त्या मला हे काम मिळालं. दुसरं म्हणजे वडिलांचं वैशिष्ट्य म्हणजे काय, वडिलांचा जो स्टडी आहे किंवा ज्या व्यक्ती महत्वाचं जे पुतळा करतो त्यांचं कॅरेक्टर समजून त्यांच्या लाईफ मध्ये काय काय त्यांनी केलं आणि तो स्वभाव आणि ते कॅरेक्टर आणण्यामध्ये आणि मग बरेचसे पुतळे पॉलिटिशियनचे झालेले आहेत ते वडिलांच्या हस्ते घडले. ओके. आणि परत तुमचा जे मधला पण प्रवास होता जो ऑब्व्हियसली वॉज अ टर्निंग पॉईंट टू यू. आज तुम्ही परत जातात त्या मुलांना, जे नवीन आर्टिस्ट आहेत त्यांच्याबरोबर पण इंटरॅक्ट करतात. बरेचसे मुलं जे आहेत ते जे मधले आपल्या इथे व्हिजिट करतात. वडील काही शिकवायला जात नाही, पण जे लोक जे इथे कॉलेजांचे लोक जे येतात इथे बघायला त्यांना एक प्रोत्साहन वाटतं की सारख्या एक लहान गावाहून आले आणि दिल्लीमध्ये एवढं मोठं स्टुडिओ बांधला, फाउंड्री बांधली आणि जगात सगळ्यात मोठं नाव कमवलं आहे, तर त्यांना अभिमान वाटतं आणि त्यांना प्रोत्साहन मिळेल. आपण जर मिठाने काम केलं तर आपण पण पुढे जाऊ शकतो. आणि सर मला अजून एक रामजींनाच विचारायचं की प्रश्न की गांधी वरचं त्यांचं प्रेम खूप असं उठून दिसतं. म्हणजे ते पार्लमेंटमधला स्टॅच्यू असे किंवा वेगवेगळी कामं जी त्यांनी केली इन टर्म्स ऑफ अंडरस्टँडिंग गांधीजी, तो प्रेम लहानपणापासून सुरू झाला वेन ही स्टार्टेड स्कल्प्टिंग की मध्ये कुठेतरी रिअलायझेशन झालं? आणि मला वाटतं ते पर्सनली भेटलेत पण गांधीजींबरोबर धुळ्याला यु नो ना दुनिया श्रीरामकृष्ण जोशी टीचर ट्रेनिंग स्कूल मध्ये टीचर होते, ड्रॉइंग टीचर. मी त्यांना भेटायला गेलो, मला ड्रॉइंग शिकवतात वगैरे. मी त्यांना भेटलो, माझं ड्रॉइंग पण त्यांना खूप आवडलं. अशा रीतीने त्यांचं माझं खूप चांगला संबंध झाला. आणि योग असा आला, त्यांना वाटलं की माझं एक हे पाहून स्किल पाहून त्यांनी मला सांगितलं महात्मा गांधींचा पुतळा करा. तर म्हणजे 1948 मध्ये मी गांधींचा एक माझं एक फोटोग्राफ गांधींचा होता असताना, तर तो पाहून मी पुतळा केला. आणि तो पुतळा 48 साली केला. त्याच्यानंतर मग मी स्कूल ऑफ आर्टला गेलो. ते मी लहानपणी 5-7 वर्ष असताना गांधीजी आमचे होते गोंदूर. तिथे संध्याकाळी विदेशी कपडे जाळण्याचा प्रोग्राम होता संध्याकाळच्या स्कूलच्या समोर. त्याच्यानंतर मी पण तिथे उभा होतो. तर योगायोगाने माझ्याजवळ एक टोपी होती गोल मखमली टोपी. तर एखादं लक्ष गेलं माझ्या टोपीकडे, अरे हे पण म्हणजे विदेशी आहे, हे फेकलं पाहिजे. मग मी पण त्या जाळामध्ये माझी टोपी फेकली. त्यावेळी गांधींचे विचार खूप लोकांना सांगायचे, गाव कसं स्वच्छ ठेवायचं, कशी मेहनत घ्यायची, मुलांनी कशी मेहनत करायला पाहिजे, अशा तऱ्हेचं गावामध्ये शिकवण गांधींची. आणि मला गांधीबद्दल खूप आवड असायचे, फार प्रेम वाटायचं. लहानपणापर्यंत गांधीबद्दल मला त्यांचे विचार वगैरे आणि मला खूप आवडत यायचे. आणि योगायोगाने महात्मा गांधींचे माझ्या हातून पुतळे खूप झाले. एक मोठ्या आश्चर्याची गोष्ट, सगळ्या जगामध्ये माझ्या हातचे गांधींचे पुतळे झालेले आहेत. पार्लमेंटमध्ये गांधींचा पुतळा झालाय, तो पाहिला असेल. सो गांधीजींचा प्रभाव तुमच्यावर खूप झाला ऑब्व्हियसली लहानपणापासून. आणि ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही स्कल्प्टिंग जेव्हा सुरू केलं सिरियसली, तेव्हा त्याच्यावर खूप प्रभाव होता तुमचा गांधीजींचा तुमच्या कामावर. अजून एक जे 1999 मध्ये तुम्हाला पद्मश्रीचं हे मिळालं. परत 2016 मध्ये पद्मभूषण प्राप्त झालं. हा सन्मान जेव्हा सगळ्यात मोठा सन्मान जेव्हा एका आर्टिस्टला मिळतो तेव्हा तुमची भावना काय असते? आणि ह्यात अनुषंगाने जे सगळे उभरते आर्टिस्ट आहेत त्यांना तुमची मेसेज काय असेल? अर्थात कोणी काही हे पद्मश्री देत, तर मला ते माझ्या कामाबद्दल त्यांना आवडलं माझं काम पाहून, त्या दृष्टीने ते मला असं देतात. अर्थात की माझ्या कामाचं म्हणजे आवड लोकांना झाली याबद्दल मला खूप आनंद होतो. आणि तेच म्हणजे ते पद्मभूषण मिळाले आनंद होतो किंवा त्या लोकांना
जाणीव झाली माझ्या कामाबद्दल, त्याच्याबद्दल बरं वाटतं. मुलांना मेसेज द्यायचं म्हणजे प्रत्येकाने आपल्या सिन्सिअर काम केलं पाहिजे. एक माझं नेहमी म्हणणं आहे की प्रत्येकाने मागे खूप पाहायचं नाही आणि पुढे पण खूप पाहायचं नाही की मी अमुक करणार तमुक करणार अशा तऱ्हेचा विचार नाही करायचा. हल्ली जे ज्या ठिकाणी आहेत ते सिन्सिअर तुम्ही काम करत राहा आणि चालत राहा आणि एक दिवस असा येईल की तुम्हाला आश्चर्य वाटेल मी किती दूर चाललो. खरोखर प्रत्येक माणसाने, विद्यार्थ्याने वगैरे असं ध्येय ठेवून काम करावं हे असं मला सांगावंशी वाटतं. ओके. अनिलजी, मला एक खरंच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की रामजींचं म्हणजे तुमच्या वडिलांचं वय हे 96 इयर्स, फेब्रुवारीमध्ये ही विल कम्प्लीट 97. मला एक सांगा की ही एवढी एनर्जी जेव्हा तुम्ही बघतात आणि ऑब्व्हियसली मला वाटतं माझं खरंच भाग्य आहे की सरदारजींच्या बर्थ ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने हा मी संवाद साधतोय तुमच्याबरोबर. बट तुम्ही 24/7 त्यांच्याबरोबर असतात, त्यांच्या कामात त्यांची मदत करतात. ही एनर्जी बघून, ह्या एन्थुझियाझम बघून तुम्हाला काय म्हणावं असं वाटतं? एक तर पॉझिटिव्ह ऍटिट्यूड असणं खूप गरजेचं आहे. ज्या आपण परिस्थितीमध्ये आहोत आपण ते परिस्थितीमध्ये आपण खुशी मानून घ्यावी आणि त्याच्याहून मध्ये कसं आपण चांगलं काम करत राहावं ते एक त्यांचं नेहमी ध्येय होतं. दुसरं त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे आपण नेहमी चांगलं काम करत राहावं आणि गांधीयन फिलॉसॉफीला मानणारे असल्यामुळे म्हणजे एकदम साधी राहणी, साधं जेवण आणि खूप असं काय म्हणजे कोणाला शोबाजी करण्याचं का त्यांना हे नाही. शिवाय पॉप्युलॅरिटी गेन करण्यासाठी काही पत्रकारांना बोललं किंवा काही केलं असं पण त्यांनी कधी केलं नाही. आणि इव्हन हे जे पद्मश्री, पद्मभूषण किंवा जे पण अवॉर्ड मिळाले ते इतर लोकांनी त्यांचं काम बघून आणि त्यांचा स्वभाव बघून त्यांनी स्वतः ते हे अवॉर्ड दिलेले आहे आणि त्यांनी कधीच ट्राय नाही केलं. इनफॅक्ट एक ओकेजन आहे जेव्हा झैल सिंग जेव्हा प्रेसिडेंट होते तेव्हा त्यांनी एक वेळेस सांगितलं की जेव्हा भेटायला गेले तर की तुम्हाला आम्ही पद्मश्री देऊ. वडील म्हणे मला अजून खूप कामं करायचे. तर म्हणजे नाही तर झैल सिंगच्या वेळेस जर त्यांनी सांगितलं असतं की मला काही हरकत नाही तर कदाचित आज त्यांना भारतरत्न पण कदाचित दिले गेलं असतं म्हणजे इतक्या टाइम याच्यामध्ये. तर पण म्हणजे त्यांचा स्वभाव असा आहे की आपण काय आपलं काम करत जायचं, आपल्याला काय करायचं अवॉर्ड. पण त्या दृष्टीने बघितलं तर म्हणजे जेवढे कामं मिळाले वडिलांच्या हस्ते झाले, आम्ही एकत्र केले ते म्हणजे आमच्यासाठी तो एक मोठा खजाना आहे. खजाना म्हणजे ते सगळ्यात मोठा अवॉर्ड आहे की आपलेच कामं इतके मोठे झाले. वर्ल्डचा बिगेस्ट स्टॅच्यू आपल्या हस्ते घडला, आणखीन पण मोठे मोठे हस्ते होतात. तर अवॉर्डचं म्हणजे आम्ही कधी विचार केला नाही, ना वडिलांनी कधी केला, पण आपण काम करत जायचं त्या हेतूने आम्ही काम करत जातो. मी एक जर साधा आणि सोपा प्रश्न विचारला तुम्हाला की तुम्ही म्हणालात की कामं करत जायचं, प्रसिद्धीची आणि अवॉर्ड्सचे ते आपण नंतर बघू. एक नंबर जर टाकायचा असेल सरांच्या हस्ते जेवढी कामं झालेत, एक रँडम नंबर तर काय असेल? कधी काउंट केलंय का कधी? नाही, काउंट तसे म्हणजे करता येतील पण नाही झाले. पण साधारण सांगू 450 गांधींचे पुतळे ऑल ओव्हर वर्ल्ड लागलेले आहेत, सेंट थ्रू ICCR. लखनौला एक मोठं पार्क बनवलंय ज्याच्यामध्ये 350 अॅनिमल्स बनवलेले आहेत. त्याच्याशिवाय पार्लिमेंटला 16 पुतळे लागलेले आहेत. इतर लखनौला जवळजवळ 29 फाउंटन्स बनवलेले आहेत आम्ही ब्रॉन्झचे आणि स्टॅच्यूज पण अनेक आहेत. त्याचे लखनौला म्हणजे पूर्ण आपलंच म्युझियम आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आंबेडकर पार्क आहे, काशीनाथ स्मारक आहे, असे इतर ठिकाणी चौकांवर जे पुतळे लागले, फाउंटन लागले ते आपलेच बनवलेले आहेत. नोएडामध्ये जवळजवळ 15 स्टॅच्यूज लागलेले आहेत आणि प्रत्येक प्रांतामध्ये एक ना एक स्टॅच्यू जरूर लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर लातूरला आहे, पुण्याला आहे, आता मुंबईला हे 2 मोठे पुतळे होणार आहेत. असे बरेचसे पुतळे आहेत. बाकी दिल्ली, जम्मू काश्मीर म्हणा किंवा बिहारमध्ये म्हणा, कलकत्त्याला म्हणा, गुजरातला, सगळे प्रांतांमध्ये आपले पुतळे लागलेले आहेत.
देशच नाही तर एंटायर ग्लोबमध्ये सरांचं आणि तुमचं दोघांचं काम आपल्याला बघायला मिळतं. आय थिंक ह्या कार्यक्रमाच्या माध्यमाने मला वाटतं एक संवाद साधता आला मला, कारण सरदारांची बर्थ ॲनिव्हर्सरी होती आणि ह्या ह्याच्यात जेव्हा रिसर्च करता करता मला तुमचा रेफरन्स भेटला आणि तुम्ही एका शॉर्ट नोटीसवर इंटरव्ह्यूला ओके केला. आय वुड हॅव लव्ह टू बी इन पर्सन आणि मीट यू बोथ ऑफ यू. आणि सरांना तर ऑब्व्हियसली खरंच भेटायची इच्छा आहे, अजून पण आहे. सर, तुम्हा दोघांना आणि ऑब्व्हियसली रामजींना तर मी म्हणेन की माझ्या पूर्ण टीमकडून शुभेच्छा. म्हणजे तुम्ही म्हणालात की अवॉर्ड्स कुठेतरी आपल्याला पॉज करायला लावतं, बट ते कंटिन्यू, मी म्हणेन की 96-97च्या नंतर पण तुम्ही काम करत राहावं. आणि ऑब्व्हियसली जी नवी जनरेशन आहे, न्यू जनरेशन आहे, त्यांना तुम्ही तुम्ही मार्गदर्शन करावं, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. आणि या एका नोटवर मी कार्यक्रम संपवतो. सर, थँक्यू व्हेरी मच फॉर जॉईनिंग अँड इट वॉज प्लेजर लिसनिंग टू यू. थँक्यू सो मच. थँक्यू. सरदाराच्या निमतान आम्ही हो कार्यक्रम आणलो तुमच्या मुखार आणि असेच वेगवेगळे कार्यक्रम आम्ही तुमच्या मुखार घेऊन येतले. तोपर्यंत पळत राहात, प्रुडंट. This program was sponsored by BPL. Happy Little Things.